सर लास्ट लेक्चरमध्ये आपण बघितले की मॅथमॅटिकल calculations based on Bohr's atomic model. Using those postulates of Bohr, we can determine the radius of atom, that means size of atom, depending on its orbital number, that means electron is present in which orbit. Using that orbit number and atomic number, we can determine radius of atom. आपण consider करा की suppose we have a hydrogen atom. आपण काय assume करूया की suppose आपल्याकडे hydrogen atom आहे. Calculator सपोज आपल्याकडे हायड्रोजन ॲटम आपल्याकडे काय हायड्रोजन ॲटम इफ देयर इज अ हायड्रोजन ॲटम ॲटॉमिक नंबर इज 1 हायड्रोजन ॲटमचा ॲटॉमिक नंबर आपल्याला माहिती आहे 1 का आता हायड्रोजन ॲटम तसं आपल्याला माहिती आहे 1 नॉर्मल हायड्रोजन ॲटम आयसोटोप्स इट्स ॲटॉमिक नंबर इज 1 ॲटॉमिक नंबर इज 1 तर r चा फॉर्म्युला काय बनला आपल्याकडे r इज इक्वल टू 0.529 n square by z angstrom unit, and if z is equal to 1 r is equal to 0.529 n square angstrom unit. हे बनलं हायड्रोजन साठी हे कोणासाठी बनलं बाळा हायड्रोजन साठी तर मी काय म्हणले when n is equal to 1 r1 जे फर्स्ट ऑर्बिट r1 is equal to 0.529 into n square म्हणजे 1 square 1च तर 0.529 angstrom unit. Suppose n is equal to 2 electron is present in second Bohr orbit. If electron is present in second Bohr orbit r2 is equal to 0.529 into n square n ची व्हॅल्यू आहे 2 square म्हणजे 4 आपल्याकडे 0.529 into 4 तर काही डायरेक्ट करून बसत नाही कॅल्क्युलेटर वरती करून टाक 0.529 into 4 डायरेक्टली करू शकता तुम्ही 2.116 angstrom unit. सपोज तुमच्याकडे n ची व्हॅल्यू आहे 3 आहे तर r3 is equal to 0.529 into n square n ची व्हॅल्यू आहे 3 थर्ड ऑर्बिट 3 square 0.529 into 9 0.529 into 9 4.761 angstrom unit म्हणजे 0.529 into 10 raised to minus 10 meter 2.116 into 10 raised to minus 10 meter 4.761 into 10 raised to minus 10 meter size of atom is in the range of 10 raised to minus 10 meter. रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल मध्ये आपल्याला तोच म्हणला होता रुदरफोर्ड की साइज ऑफ ॲटम इज इन द रेंज ऑफ 10 raised to minus 10 meter whereas size of nucleus in the order of 10 raised to minus 15 meter. तर हे मिळालं बघा आपल्याकडे की सपोज जर आपल्याकडे हायड्रोजन ॲटम आपल्याला आता काय कळलं की सपोज आपल्याकडे हायड्रोजन ॲटम आहे आणि हा त्याचा न्यूक्लियस हे त्याचं पहिलं ऑर्बिट हे सेकंड ऑर्बिट अँड इफ इट इज अ थर्ड ऑर्बिट तर आपल्या सगळ्यांच्या रेडियस कळेल की जे फर्स्ट ऑर्बिट आहे त्याची रेडियस आपल्याकडे किती 0.529 angstrom unit. जे आपल्याकडे सेकंड ऑर्बिट आहे त्याची रेडियस किती आहे त्याची रेडियस आहे 2.116 angstrom unit आणि जे आपल्याकडे थर्ड ऑर्बिट आहे थर्ड ऑर्बिटची रेडियस आपल्याला मिळाली 4.761 angstrom unit. तर हे जे कॅल्क्युलेशन आहे त्याच्यावरून ते कळलं आपल्याला की इलेक्ट्रॉन जर फर्स्ट ऑर्बिट मध्ये असेल तर रेडियस असेल 0.529 इलेक्ट्रॉन जर सेकंड ऑर्बिट मध्ये असेल तर रेडियस असेल एवढी इलेक्ट्रॉन जर थर्ड ऑर्बिट मध्ये असेल तर रेडियस असेल तेवढी. तर जसं ऑर्बिट तुम्ही न्यूक्लियस पासून लांब जाणार आहे साइज ऑफ ॲटम आल्सो गोज ऑन इन्क्रीजिंग ॲटमचा साइज इन्क्रीज होत जाणार आहे बस बाकी काही ते झालं रेडियस. एक्झॅक्टली सिमिलर आपण थोडस एनर्जी बद्दल पण बोला एनर्जी बद्दल की आता एनर्जीचा फॉर्म्युला आपल्याकडे काय टोटल एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इज मायनस 2.18 into 10 raised to minus 18 joule z square by n square joule per atom
आपल्याकडे एनर्जीचा फॉर्म्युला होता आणि आपण बघितलं की टोटल एनर्जी इज निगेटिव्ह ऑफ दॅट कायनेटिक एनर्जी अँड टोटल एनर्जी इज पोटेन्शियल एनर्जी बाय 2. हे सगळं बघितलं आहे. आता काय करतो, थोडीशी जरा कॅल्क्युलेशन्स करू आपण. की आपल्याकडे अशा टाइपमध्ये फॉर्म्युला आहे की एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इन nth ऑर्बिट, energy of electron, total energy of electron in nth orbit is minus 2.18 into 10 raised to minus 18 z square by n square joule per atom. joule per atom. आता आपण एकाच ॲटम बद्दल बोलतो की आपण काय म्हणतो, एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इन nth ऑर्बिट इज minus 13.6 z square by n square इलेक्ट्रॉन वोल्ट पर ॲटम. इलेक्ट्रॉन वोल्ट पर एटम. मग आपण म्हणूयात फॉर हायड्रोजन ॲटम, फॉर हायड्रोजन ॲटम z इज इक्वल टू 1. z इज इक्वल टू 1 तर इलेक्ट्रॉन आणि त्याची एनर्जी इन ऑर्बिट मध्ये किती असणार आहे, -13.6. n ची व्हॅल्यू 1, z ची व्हॅल्यू 1 आहे, त्यामुळे इकडे 1च आलं वरती, खाली n स्क्वेअर म्हणजे -13.6 डिवाइड बाय n स्क्वेअर. z ची व्हॅल्यू जर 1 असेल तर 1 स्क्वेअर म्हणजे 1च, तर आलं किती -13.6 डिवाइडेड बाय n स्क्वेअर इलेक्ट्रॉन वोल्ट. ते झालं हायड्रोजनसाठी. मग हायड्रोजनच्या आपण फर्स्ट ऑर्बिट बद्दल बोलूया की n इज इक्वल टू 1. n इज इक्वल टू 1 असेल तर एनर्जी इन फर्स्ट बोर ऑर्बिट इज इक्वल टू काय, मायनस 13.6 डिवाइडेड बाय n स्क्वेअर म्हणजे 1 स्क्वेअर. 1 स्क्वेअर इज 1 म्हणजे किती आली, -13.6 इलेक्ट्रॉन वोल्ट. एवढे आली फर्स्ट ऑर्बिट मध्ये एनर्जी. इथे मी घेतो न्यूक्लियस, कुणाचं, हायड्रोजनचं. हे फर्स्ट ऑर्बिट, सेकंड ऑर्बिट, थर्ड ऑर्बिट, फोर्थ ऑर्बिट. आणि आपण बघूया फर्स्ट ऑर्बिट, सेकंड ऑर्बिट, थर्ड ऑर्बिट, फोर्थ ऑर्बिट. फर्स्ट ऑर्बिट मध्ये आम्हाला एनर्जी मिळाली, इट इज -13.6 इलेक्ट्रॉन वोल्ट. -13.6 इलेक्ट्रॉन वोल्ट फर्स्ट ऑर्बिट मधली एनर्जी. आता सेकंड मध्ये काय, when n is equal to 2, energy of electron in second Bohr orbit of hydrogen atom is -13.6 divided by n square. n ची व्हॅल्यू आता सेकंड ऑर्बिट मध्ये इलेक्ट्रॉन आहे 2 स्क्वेअर म्हणजे बाळा -13.6 डिवाइडेड बाय 4 म्हणजे -3.5 दिसतोय त्याच्या आसपास. -13.6 डिवाइडेड बाय 4 3.4 -3.4 इलेक्ट्रॉन वोल्ट. तो सेकंड ऑर्बिट मध्ये एनर्जी किती आली, -3.4 इलेक्ट्रॉन वोल्ट सेकंड ऑर्बिट मध्ये. आता थर्ड ऑर्बिट मध्ये जाऊ बाळा. थर्ड ऑर्बिट मधली रेडियस a, एनर्जी E3 इज इक्वल टू -13.6 डिवाइडेड बाय n स्क्वेअर. n इज 3 स्क्वेअर -13.6 डिवाइडेड बाय 9. 13.6 डिवाइडेड बाय 9 1.51 -1.51 इलेक्ट्रॉन वोल्ट. इथे एनर्जी किती येणार आहे, -1.51 इलेक्ट्रॉन वोल्ट. आता फोर्थ ऑर्बिट मध्ये बघा, n इज इक्वल टू 4. फोर्थ ऑर्बिट मध्ये एनर्जी किती, E4 इज इक्वल टू -13.6 डिवाइडेड बाय n स्क्वेअर 4 स्क्वेअर 16 -13.6 डिवाइडेड बाय 16. 13.6 divided by 60 it is 0.85 -0.85 इलेक्ट्रॉन वोल्ट. इथे एनर्जी किती आली बाळा, -0.85 इलेक्ट्रॉन वोल्ट. आपण फिफ्थ ऑर्बिट मध्ये जाऊ. n is equal to 5. एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन ऑफ हायड्रोजन ॲटम इन फिफ्थ ऑर्बिट इज इक्वल टू -13.6 divided by n square 5 square म्हणजे -13.6 divided by 25. 13.6 divided by 25 0.54 -0.544 इलेक्ट्रॉन वोल्ट. आपल्याकडे जर फिफ्थ ऑर्बिट असेल, फिफ्थ ऑर्बिट, तर फिफ्थ ऑर्बिट मध्ये एनर्जी किती आहे, -0.544 इलेक्ट्रॉन वोल्ट. ते जस्ट मी तुमच्यासाठी दाखवतो इकडे.
की हे बघ अशा टाईप मध्ये सिच्युएशन आहे आणि याच्यावर मला जरा एक कन्क्लुजन सांगायचं तुला. इथे बघ पहिल्या ऑर्बिट मध्ये एनर्जी किती आहे -13.6, दुसऱ्या ऑर्बिट मध्ये किती आहे -3.4, थर्ड ऑर्बिट मध्ये एनर्जी किती आहे -1.5, नंतर एनर्जी किती आहे -0.85 आणि नंतर एनर्जी किती आहे -0.5. म्हणजे जसा न्यूक्लियस पासून लांब चाललोय निगेटिव्ह व्हॅल्यू काय होत चालली, निगेटिव्ह व्हॅल्यू कमी कमी होत चालली, म्हणजे ऍक्च्युअली एनर्जी काय होत चालली, इनक्रीज. हे बघ बाळ आता की आपल्याला काय दिसतंय -13.6, -3.4, -1.5, -0.8, -0.544. जसा न्यूक्लियस पासून लांब चाललाय तो निगेटिव्ह व्हॅल्यू कमी कमी होत चालली, -13, -3, -1.5, -0.8, -0.5. निगेटिव्ह व्हॅल्यू कमी कमी होत चालली म्हणजे एनर्जी काय होत चालली, ऍक्च्युअली इनक्रीज होत चालली. तर आपल्याला काय कळलं याच्यावरून, एनर्जी इन फर्स्ट ऑर्बिट इज लेस दॅन एनर्जी इन सेकंड ऑर्बिट, which is less than energy in third orbit, which is less than energy in fourth orbit, which is less than energy in fifth orbit, and likewise. आणि ज्यावेळेस आपण म्हणूया की इलेक्ट्रॉन n is equal to infinite orbital मध्ये, infinite, n is equal to infinite, n is equal to infinite orbit मध्ये जर इलेक्ट्रॉन गेला तर त्याची एनर्जी किती असणार, 0. तर तुम्ही लक्षात ठेवायचं मॅक्सिमम एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इज 0. पॉझिटिव्ह कधीच नसते. इलेक्ट्रॉनची टोटल एनर्जी इज नेव्हर पॉझिटिव्ह. इलेक्ट्रॉनची एनर्जी जास्तीत जास्त किती होते, 0. व्हेन n इज इक्वल टू इन्फिनिटी, इथेच घे ना, n इज इक्वल टू 5 झालं, आपण म्हणणार व्हेन n इज इक्वल टू इन्फिनिटी एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इन इन्फायनाइट ऑर्बिट म्हणजे ॲटमच्या बाहेरच गेला. ॲटमच्या बाहेर जर इलेक्ट्रॉन गेला -13.6 डिवाइडेड बाय इन्फिनिटी स्क्वेअर 1 अपॉन इन्फिनिटी इज 0. 0 इलेक्ट्रॉन वोल्ट, 0. अल्टिमेटली किती असणार एनर्जी, इन्फिनिटी 0. त्याची एनर्जी असणार 0. इन्फायनाइट ऑर्बिट आहे त्याची एनर्जी असते 0. तर टोटल एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन, मॅक्सिमम टोटल एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इज 0. लक्षातच ठेवायचं. पॉझिटिव्ह टोटल एनर्जी कधी नसते. कायनेटिक एनर्जी इज पॉझिटिव्ह बट पोटेन्शियल एनर्जी इज निगेटिव्ह अँड ऑल्सो. दुसरं काय कळलं मला, पोटेन्शियल एनर्जी तर निगेटिव्हच आहे. दुसरं काय कळलं आपल्याला, टोटल एनर्जी, टोटल एनर्जी पुढे पुढे गेला की इन्क्रीज होत चालली. टोटल एनर्जी गोज ऑन इन्क्रीजिंग, -13.6 to -3.4, -1.5, -0.85, -0.54. अल्टिमेटली किती बनली, 0 बनली. अल्टिमेटली बनली 0. हे कॅल्क्युलेशन तुम्हाला सांगतं ॲज वी गो अवे फ्रॉम द न्यूक्लियस टोटल एनर्जी गोज ऑन इन्क्रीजिंग. ते कुणाचं चालू आहे, टोटल एनर्जीचं चालू आहे बाळा. आधी किती होती -13.6, मग किती झाली -3.4, मग किती झाली बाळा -1.51, मग किती झाली -0.85, मग E5 मध्ये -0.54 आणि अल्टिमेटली इन्फायनाइट ऑर्बिट मध्ये एनर्जी झाली 0. तर निगेटिव्ह व्हॅल्यू कमी कमी होत जाते आणि जास्तीत जास्त किती होते व्हॅल्यू, 0. तास. आणि जर जर तुम्ही न्यूक्लियसच्या जवळ याल, न्यूक्लियसच्या जवळ याल बघा इथे 0 होती, 0.54, 0.85, 0. एनर्जी काय होत चालली, कमी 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 होत चालली. आणि याच्यामध्ये काय लोवेस्ट एनर्जी, हे 1 ऑर्बिट आहे त्याच्यामध्ये काय लोवेस्ट एनर्जी, लोवेस्ट एनर्जी. आणि इन्फायनाइट ऑर्बिटल मध्ये काय हायेस्ट एनर्जी, हायेस्ट एनर्जी. तर हे लोवेस्ट एनर्जी. व्हेन इलेक्ट्रॉन इज इन इट्स फर्स्ट ऑर्बिट इट इज द लोवेस्ट एनर्जी. When electron is in infinite, it is the highest energy. म्हणजे इलेक्ट्रॉन बाहेरच काढला मी ॲटमच्या इन्फायनाइट ऑर्बिटल. ते सगळं बोर्स ॲटम मधून आपल्याला कळतं. बोरनी ॲझम्पशन केलं होतं बघा, ॲज वी गो अवे फ्रॉम द न्यूक्लियस एनर्जी गोज ऑन इन्क्रीजिंग. तर एनर्जी इन्क्रीज होत चालली आणि मॅक्सिमम किती बनली 0. आणि जर जसं तुम्ही न्यूक्लियसच्या जवळ येत जाता एनर्जी गोज ऑन डिक्रीजिंग, एनर्जी डिक्रीज होत चालली. अजून काही कन्क्लुजन सांगायचे तुम्हाला जरा याच्यावर.
तर बघ हे तर आम्हाला कळलं हे लोएस्ट एनर्जी स्टेट आहे. हे लोएस्ट एनर्जी स्टेट आहे E1 आणि E1 ची व्हॅल्यू किती होती -13.6 इलेक्ट्रॉन व्होल्ट. नंतर आमच्याकडे होता E2. E2 ची व्हॅल्यू किती होती E2 इज -3.4 इलेक्ट्रॉन व्होल्ट. नंतर आमच्याकडे होता E3. नंतर आमच्याकडे काय होता E3. E3 ची व्हॅल्यू किती होती आपल्याकडे E3 ची व्हॅल्यू -3.4 सॉरी E3 इज -0.85 इलेक्ट्रॉन व्होल्ट. नंतर आमच्याकडे होता E4 ची व्हॅल्यू किती होती -0.15 E3 मध्ये -1.51 इकडे -0.85 इलेक्ट्रॉन व्होल्ट. आणि E5 मध्ये व्हॅल्यू किती होती आमच्याकडे -0.544. मग E6 असेल मग E7 असेल आणि अल्टिमेटली असं इन्फिनिटी असेल इथे E इन्फिनिटी इज इक्वल टू 0. तुम्हाला हे काय करायचं हे आम्ही सांगतो बाळा की तू जसा वरती चाललायस वरती एनर्जी गोज ऑन इन्क्रीज. जसा तू वरती चाललाय इकडे फ्रॉम फर्स्ट ऑर्बिट हे काय बाळा आमचं n इज इक्वल टू 1 फर्स्ट ऑर्बिट. हे आमचं काय n इज इक्वल टू 2 सेकंड ऑर्बिट आहे. हे आमचं n इज इक्वल टू 3 थर्ड ऑर्बिट आहे. दिस वन इज n इज इक्वल टू 4 फोर्थ ऑर्बिट आहे. दिस वन इज n इज इक्वल टू 5 n इज इक्वल टू 6 n is equal to 7 आणि मला n is equal to infinity. So as we go away from the nucleus, जसं आपण न्यूक्लियस पासून लांब चाललोय पुढे एखाद्याला मायनस साइन नाही वाटायचं दिस विद्वानांची कमी नाही. तर जसं न्यूक्लियस पासून लांब चाललोय एनर्जी काय होत चालली एनर्जी गोज ऑन इन्क्रीजिंग. तर तुम्ही इकडून इकडे गेला टोटल एनर्जी गोज ऑन इन्क्रीजिंग. Total energy goes on increasing. Total energy goes on increasing. N is equal to 1. It is called as lowest energy. It is called as lowest energy. Lowest energy. The N is equal to 1 मध्ये सगळ्यात कमी एनर्जी lowest energy. And the lowest energy state of an electron is known as ground state. त्यालाच काय म्हणायचं इट इज नोन ॲज ग्राउंड स्टेट. द लोएस्ट एनर्जी स्टेट ऑफ एन इलेक्ट्रॉन इज कॉल्ड ॲज ग्राउंड स्टेट. लिहून घे द लोएस्ट एनर्जी स्टेट ऑफ एन इलेक्ट्रॉन इज नोन ॲज ग्राउंड स्टेट. द ऑर्बिटल इन विच इलेक्ट्रॉन हॅव द लोएस्ट एनर्जी इज इट्स ग्राउंड स्टेट. त्याला काय म्हणतो आपण ती ग्राउंड स्टेट आहे ती ग्राउंड स्टेट. आणि ग्राउंड स्टेट सोडून ज्या पण हायर एनर्जी स्टेट्स दोज आर नोन ॲज एक्साइटेड स्टेट्स. त्यांना आपण काय म्हणतो एक्साइटेड स्टेट्स. की इलेक्ट्रॉन माझा ज्यावेळेस ह्या ऑर्बिटल मधून इकडे जंप मारेल हा फर्स्ट ऑर्बिटल मध्ये आता इथून त्यांनी जंप मारला आणि इथे गेला इथून त्यांनी जंप मारून n इज इक्वल टू 2 मध्ये गेला की आम्ही त्याला म्हणतो फर्स्ट एक्साइटेड स्टेट. की इलेक्ट्रॉन एक्साइट झाला नेक्स्ट हायर एनर्जी लेवल मध्ये फर्स्ट एक्साइटेड स्टेट. इथून इथे जंप मारला सेकंड एक्साइटेड स्टेट. इथून इथे जंप मारला थर्ड एक्साइटेड स्टेट. आपण काय म्हणतोय द हायर एनर्जी स्टेट ऑफ एन इलेक्ट्रॉन other than ground state is called its excited state. The highest energy state of an electron other than its ground state is called as its excited state. सगळ्यात पहिलं तर आम्ही काय म्हणलं बाळा ग्राउंड स्टेट. It is the lowest energy state of an atom.
ग्राउंड स्टेट इज द लोएस्ट एनर्जी स्टेट ऑफ एन ॲटम. म्हणजे इलेक्ट्रॉनची ॲक्च्युअली ग्राउंड स्टेट. when electron is present in its lowest energy state. त्यालाच काय म्हणतो आम्ही की when electron is present in its lowest energy state, it is called as ground state. It is called as ground state. Second, excited state. आपण काय म्हणतो higher energy state other than ground state is called excited state. सपोज आपल्याकडे n इज इक्वल टू n1 आहे. सपोज आपल्याकडे n1 तर आपण काय म्हणतो n1 इज ग्राउंड स्टेट. इलेक्ट्रॉन जर गेला n2 मध्ये फ्रॉम ग्राउंड स्टेट टू n2 तर आपण काय म्हणतो फर्स्ट एक्साइटेड स्टेट. इलेक्ट्रॉन जर गेला n3 मध्ये तर आपण काय म्हणतो इट इज कॉल्ड ॲज सेकंड एक्साइटेड स्टेट. इलेक्ट्रॉन जर गेला फोर्थ ऑर्बिट मध्ये तर आपण काय म्हणतो फोर्थ एक्साइटेड स्टेट. लाइकवाइज की इलेक्ट्रॉन जर माझा इथे आहे तर ग्राउंड स्टेट. इलेक्ट्रॉन जर इथे गेला, इलेक्ट्रॉन इथे होता आणि इलेक्ट्रॉन इथून इथे गेला, इथून इथे, तर आपण काय म्हणतो फर्स्ट एक्साइटेशन. इलेक्ट्रॉन इथून इथे गेला 2 मध्ये 3 मध्ये, त्याला आम्ही काय म्हणतो सेकंड एक्साइटेशन. इलेक्ट्रॉन आला इथे, इलेक्ट्रॉन इथून फोर्थ मध्ये गेला, 3 मधून फोर्थ मध्ये, 1 मधून 2 मध्ये गेला फर्स्ट एक्साइटेशन, 2 मधून 3 मध्ये गेला सेकंड एक्साइटेशन, 3 मधून फोर्थ मध्ये गेला थर्ड एक्साइटेशन. लाइकवाइज तसं आहे. तर हे आता पुढे काय असेल ते ऑब्झर्वेशन. एक ऑब्झर्वेशन काय म्हणलं आपण ॲज वी मूव्ह away from the nucleus, energy goes on increasing. Energy increase होत चालते. Maximum energy of an electron is 0. Maximum energy of an total energy electron is equal to 0. Maximum energy of an electron is equal to 0. आणि आता मी बघितलं की E1 सगळ्यात कमी असेल, त्यापेक्षा जास्त E2, त्यापेक्षा जास्त E3, likewise up to E infinity, and E infinity is equal to 0. आता मला एनर्जी डिफरन्स बद्दल मला बोलायचं आहे. ह्या दोघांमधला जर आपण एनर्जी डिफरन्स घेतला ह्या दोघांमध्ये 13.6 minus 3.4 ते 10.2, ह्या दोघांमधला एनर्जी डिफरन्स किती? हा जो एनर्जी डिफरन्स E2 minus E1, that energy difference is 10.2 electron volt. 10.2 electron volt. आता जर तुम्ही हा एनर्जी डिफरन्स बघितला, हा एनर्जी डिफरन्स बिटवीन E3 and E2, एनर्जी डिफरन्स बिटवीन E3 and E2 तर किती येणार आहे? इट इज 1.89. हा किती आला? 1.89 इलेक्ट्रॉन व्होल्ट. हा जर डिफरन्स बघितला, हा एनर्जी डिफरन्स बिटवीन E4 and E3, E4 आणि E3 मधला एनर्जी डिफरन्स, तर तो किती येतो? .66 इलेक्ट्रॉन व्होल्ट.
आणि हा जर एनर्जी डिफरन्स बघितला तुम्ही, हा E5 आणि E4 मधला एनर्जी लेवल 5, एनर्जी लेवल 4, E5 आणि E4 मधला 0.85 मायनस 0.544, हा एनर्जी डिफरन्स आहे 0.306, 0.306. E4 E3 हा डिफरन्स किती आहे 0.66 इलेक्ट्रॉन व्होल्ट. तर बघा सांगायचं काय महत्वाचं आहे त्याकडे बघा, की जर जसा तुम्ही न्यूक्लियस पासून लांब चाललाय, द एनर्जी डिफरन्स बिटवीन टू कॉन्सिक्युटिव्ह एनर्जीज गोज ऑन डिक्रीजिंग. म्हणून ह्या ज्या लाईन्स आहेत, ऑर्बिटल्स आहेत, ते इक्वली स्पेस नाहीयेत बाळा. n is equal to 1, n is equal to 2, n is equal to 3, n is equal to 4 इक्वली स्पेस नाहीयेत. n is equal to 1, n is equal to 2 एनर्जी डिफरन्स जास्त आहे. n is equal to 2 to n is equal to 3 एनर्जी डिफरन्स कमी झाला. n is equal to 3 to n is equal to 4 एनर्जी डिफरन्स अजून कमी झाला. n is equal to 4 to n is equal to 5 एनर्जी डिफरन्स काय झाला, अजून कमी. आता कळलं असेल की तुम्हाला मी डायग्राम अशी काढाय की सुरुवातीला एनर्जी डिफरन्स जास्त होता इकडे, हे जे दिसतंय बाळा फर्स्ट ऑर्बिट आणि सेकंडरी ऑर्बिट त्यांच्यामधला जो एनर्जी डिफरन्स आहे डेल्टा E1, थर्ड ऑर्बिट आणि सेकंड ऑर्बिट मधला जो एनर्जी डिफरन्स आहे इट इज कॉल्ड ॲज डेल्टा E2, थर्ड ऑर्बिट आणि फोर्थ ऑर्बिट मधला जो एनर्जी डिफरन्स आहे इट इज डेल्टा E3, फिफ्थ ऑर्बिट आणि हे ऑर्बिट यांच्यामधला एनर्जी डिफरन्स म्हणजे काय, डेल्टा E4. आणि तुम्हाला आता ह्या व्हॅल्यूज वरून कळतंय ऍक्च्युअली आपण कॅल्क्युलेट केलेल्या व्हॅल्यूज की दिस डेल्टा E1 इज ग्रेटर दॅन डेल्टा E2 विच इज ग्रेटर दॅन डेल्टा E3 विच इज ग्रेटर दॅन डेल्टा E4. जर जसा तुम्ही न्यूक्लियस पासून लांब जाता एनर्जीज गोज ऑन इन्क्रीजिंग, एनर्जीज ऑफ इंडिव्हिज्युअल ऑर्बिटल गोज ऑन इन्क्रीजिंग, बट एनर्जी डिफरन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह ऑर्बिटल्स गोज ऑन डिक्रीजिंग. एकदम महत्वाचं. फोर्थ पॉइंट इज की फोर्थ पॉइंट आम्हाला काय कळला, ॲज वी गो अवे फ्रॉम द न्यूक्लियस एनर्जी ऑफ ऑर्बिटल्स किंवा एनर्जी ऑफ ऑर्बिट्स गोज ऑन increasing, energy of orbit goes on increasing, but difference of energies between two successive energy levels goes on decreasing. म्हणजे आम्हाला काय कळलं, as we go away from the nucleus energies goes on increasing and maximum energy is E infinity which is equal to 0. हे व्हॅलिड आहे, हे चेक झालं आमचं इथे. पण अजून आम्हाला काय कळतंय, डिफरन्स बिटवीन एनर्जीज E2 minus E1 is greater than E3 minus E2 which is greater than E4 minus E3 which is greater than E5 minus E4 which is greater than E6 minus E5 likewise. E2 minus E1 10.2, E3 minus E2 1.81. हे किती आलं, ह्या व्हॅल्यू लिहितोय ते तुझ्यासाठी की हा डिफरन्स किती आला आमच्याकडे 10.2 इलेक्ट्रॉन व्होल्ट. हा डिफरन्स किती आला 1.81. हा डिफरन्स किती आला 0.66. हा डिफरन्स किती आला 0.306. तर सबसिक्वेंट एनर्जीज मधला जो डिफरन्स आहे तो काय होत चाललाय,
कमी होत चाललाय, म्हणजे डेल्टा ई च्या व्हॅल्यूज कमी होत चाललेत बाळा. हे जे आहे ते ऍक्च्युली काय, डेल्टा E1 इज ग्रेटर दॅन डेल्टा E2 विच इज ग्रेटर दॅन डेल्टा E3 विच इज ग्रेटर दॅन डेल्टा E4. लाईकवाईज की न्यूक्लियस पासून लांब गेला तर एनर्जी इन्क्रीज होत जाते इलेक्ट्रॉनची, बट एनर्जी डिफरन्स बिटवीन टू सक्सेसिव्ह ऑर्बिटल्स गोज ऑन डिक्रीज. पण ते डिक्रीज होत जातं बाळा, हे प्रचंड महत्वाचं आहे. आणि इथे निगेटिव्ह साईन होता, इथे निगेटिव्ह साईन होता बाळा. पहिल्या ऑर्बिट मध्ये एनर्जी काय होती, -13.6, नंतर काय होती -3.4, नंतर एनर्जी होती -1.5, मग होती -0.85, मग होती -0.544 आणि फायनली एनर्जी बनली 0. तर एनर्जी इन्क्रीज होत चालली. हे प्रचंड महत्वाचं, हे सगळं एमसीक्यू मध्ये असतं. पुढे टायमिंग चेक करू द्यायचं. पुढे पुढे आपण असं काहीतरी म्हणलं की टोटल एनर्जी इज इक्वल टू मायनस कायनेटिक एनर्जी अँड टोटल एनर्जी इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी बाय 2. मग आपण जर कंपेअर केली बाळा टोटल एनर्जी, कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी, ऑर्बिट नंबर, फर्स्ट ऑर्बिट, सेकंड ऑर्बिट, थर्ड ऑर्बिट, फोर्थ ऑर्बिट, फिफ्थ ऑर्बिट, n is equal to first orbit, second orbit, third orbit, fourth orbit, fifth orbit आणि इन्फायनाइट ऑर्बिट. तर टोटल एनर्जी आपण काढून ठेवला. टोटल एनर्जी किती होती, -13.6, -3.4, -1.51, -0.85, -0.544 आणि जास्तीत जास्त एनर्जी किती होती, 0. आता कायनेटिक एनर्जी मध्ये पण काय आलं, सेम ट्रेंड, फक्त साइन अपोजिट. कायनेटिक एनर्जी इज ऑलवेज पॉझिटिव्ह, प्लस 13.6 प्लस 3.4 प्लस 1.51 प्लस 0.85 प्लस 0.44 आणि n इज इक्वल टू इन्फायनाइट. ऍटम मधून इलेक्ट्रॉन बाहेरच पडला की त्याची कायनेटिक एनर्जी किती, 0. आणि आता तिकडे जे आहे पोटेन्शियल एनर्जी, हे सगळं वेगळा कलर नाही करतो मुद्दाम. प्लस 13.6 प्लस 3.4 प्लस 1.51 प्लस 0.85 प्लस 0.544 आणि इकडे 0. आणि पोटेन्शियल एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी इज ट्वाइस दॅट ऑफ टोटल एनर्जी. टोटल एनर्जी इज इक्वल टू पोटेन्शियल एनर्जी बाय 2. पोटेन्शियल एनर्जी आपल्याकडे किती होती, -k × z × e² बाय r, -kz e² बाय r आणि टोटल एनर्जी किती होती, -1/2 kz e² बाय r. मग त्याच्यावर आपण एक रिलेशन मांडलं की टोटल एनर्जी इज पोटेन्शियल एनर्जी डिवाइडेड बाय 2. मग पोटेन्शियल एनर्जी म्हणजे किती, टोटल एनर्जी × 2. तर टोटल एनर्जीला 2 ने मल्टिप्लाय करणार आपण दरवेळेस. 13.6 × 2, 13.6 × 2 म्हणजे आपण किती म्हणणार, इकडे आलं 2, कलर चेंज करायचा. सॉरी साइन निगेटिव्हच राहणार बाळा. -13.6 × 2 म्हणजे -27.2. इकडे -3.4 -6.8 -1.51 मायनस आपण म्हणा 3.02 -3.02 ट्वाइस आली याची. इकडे -0.85 म्हणजे किती येणार, मायनस त्याला 2 ने मल्टिप्लाय करायचा, 0 -1.70 -1.70 आली.
ह्याला आपण 2 ने मल्टिप्लाय करूया. 8 मायनस 1.088 आणि हे झिरोज. आता जरा याच्यावर काही कन्क्लुजन सांगूया आपण. त्याच्यावरून जरा काही कन्क्लुजन सांगूया. न्यूक्लियस, फर्स्ट ऑर्बिट, सेकंड ऑर्बिट, थर्ड ऑर्बिट, फोर्थ ऑर्बिट, इनफाइनाइट ऑर्बिट. फर्स्ट ऑर्बिट, सेकंड ऑर्बिट, थर्ड ऑर्बिट, फोर्थ ऑर्बिट, इनफाइनाइट ऑर्बिट. आता याच्यामध्ये बघ एनर्जीज. आधी बोलूया टोटल एनर्जीज बद्दल. टोटल एनर्जी किती आहे? टोटल -13.6, -3.4, -1.51, -0.85 आणि अल्टिमेटली किती बनते? 0. तर टोटल एनर्जी काय होत चालली? न्यूक्लियस पासून जसा लांब चाललाय तुम्ही, टोटल एनर्जी goes on increasing. Total energy goes on increasing. ते तुला दिसतंय की न्यूक्लियस पासून तू जसा लांब गेला, टोटल एनर्जी गोज ऑन इन्क्रीजिंग. तुला काय कळलं? टोटल एनर्जी इन्क्रीजेस. टोटल एनर्जी इन्क्रीज होत गेली. आता मला कायनेटिक एनर्जीचं काय कळलं आपल्याला? कायनेटिक एनर्जी पहिल्या ऑर्बिटमध्ये कायनेटिक एनर्जी होती +13.6, मग होती +3.4, मग काय होती +1.51, मग आमच्याकडे झाली +0.85 आणि फायनली किती बनली? 0. तर कायनेटिक एनर्जी काय होत चालली? टोटल एनर्जी इन्क्रीज होत गेली. -13.6, -3.4, -1.5, -0.8, 0. निगेटिव्ह व्हॅल्यू जर बाळा, तर जेवढी कमी निगेटिव्ह व्हॅल्यू तेवढी ती जास्त, तर एनर्जी इन्क्रीज होत गेली. अल्टिमेटली मॅक्सिमम किती बनली? 0. तसं कायनेटिक एनर्जी नाही. कायनेटिक एनर्जी इज पॉझिटिव्ह अँड ॲज यू गो अवे फ्रॉम द न्यूक्लियस कायनेटिक एनर्जी गोज ऑन डिक्रीजिंग. कायनेटिक एनर्जी गोज ऑन डिक्रीजिंग. एकदम महत्वाचं. कायनेटिक एनर्जी डिक्रीजेस, टोटल एनर्जी इन्क्रीजेस. आणि पोटेन्शियल एनर्जी, जो ट्रेंड बाळा टोटल एनर्जीचा, तोच ट्रेंड कुणाचा? पोटेन्शियल एनर्जीचा. पोटेन्शियल एनर्जी -27 -1, -1 इज बिगर दॅन -27. ते एनर्जी काय होत चालली? इन्क्रीज. अँड मॅक्सिमम पोटेन्शियल एनर्जी इज 0. मॅक्सिमम कायनेटिक एनर्जी इज नॉट 0. ती इथं काय असेल ती पहिल्या ऑर्बिटमध्ये मॅक्सिमम एनर्जी कायनेटिक आणि नंतर कमी कमी होत गेली. लोएस्ट कायनेटिक एनर्जी इज 0 बट मॅक्सिमम टोटल एनर्जी अँड मॅक्सिमम पोटेन्शियल एनर्जी इज 0. तर बाळा पोटेन्शियल एनर्जीचं काय झालं की जसं आम्ही चाललो न्यूक्लियस पासून लांब, -27.2, -6.8, -3.02, -1.7 आणि अल्टिमेटली 0. तर जसा तुम्ही न्यूक्लियस पासून लांब चाललाय, पोटेन्शियल एनर्जी गोज ऑन इन्क्रीजिंग. पोटेन्शियल एनर्जी गोज ऑन इन्क्रीजिंग. तर पोटेन्शियल एनर्जी इन्क्रीज होते, टोटल एनर्जी इन्क्रीज होते, पोटेन्शियल एनर्जी इन्क्रीज होते. ही डिक्रीज होते बाळा, टॉप टू बॉटम डिक्रीज. टॉप टू बॉटम म्हणजे अवे फ्रॉम द न्यूक्लियस. ते महत्वाचे कन्क्लुजन्स लक्षात ठेवायचे. हे एमसीक्यू मध्ये विचारतात, हे चित्र नाही विचारत की ॲज यू गो अवे फ्रॉम द न्यूक्लियस टोटल एनर्जी इन्क्रीजेस. म्हणजे आम्हाला याच्यावर एक कन्क्लुजन विचारतात. आम्हाला याच्यावरून काय कळलं? आम्हाला याच्यावरून कळला टोटल एनर्जीचा ट्रेंड. टोटल एनर्जी N1 त्यापेक्षा जास्त असणार N2 मध्ये, त्यापेक्षा जास्त असणार N3 मध्ये, त्यापेक्षा जास्त असणार N4 मध्ये लाईक वाईज, आणि सगळ्यात जास्त असणार N इन्फिनिटी मध्ये. टोटल एनर्जी ती असणार 0.
तेच जर आम्हाला विचारलं पोटेन्शियल एनर्जी, इट फॉलो सेम ट्रेंड. N1, N2, N3, N4, likewise N infinity. कायनेटिक एनर्जी मध्ये अपोजिट ट्रेंड. N1 मध्ये मॅक्सिमम, N2 मध्ये कमी, N3 मध्ये अजून कमी, N4 मध्ये अजून कमी, आणि सगळ्यात कमी कशामध्ये असणार? N इन्फिनिटी मध्ये लोएस्ट. इथे मॅक्स असणार, मॅक्स मॅक्स, आणि इथे काय असणार? लोएस्ट. तर मॅक्सिमम किती असणार? 0. मॅक्सिमम किती असणार? 0. आणि लोएस्ट किती असणार? कायनेटिक एनर्जी 0. तर हे जे 2 लेक्चर आज झाले ते परत बघ. याच्या आधीचं लेक्चर आणि हे लेक्चर एकदा परत बघ. हे जरा कळू देत सगळं तुला. हे सगळं नीट लक्षात घे काय चाललंय. कारण काही काहींना काय निगेटिव्ह नंबर दिसले की मग त्याला ते जुळत नाही. तर जर पॉझिटिव्ह नंबर, हा 13.6, 3.4, 1.5 डिग्रीज होता. डिग्रीज. हे -13 मायनस त्याला वाटतं डिग्रीजच, हे इन्क्रीज होत चाललंय बाळा. हे 2 लेक्चर जरा परत एकदा रिवाइज कर आणि मग ह्याच्या पुढचं लेक्चर